नमस्कार, मी सिद्धी पाकसिद्धी आणि TC चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे। आज आपण करूया कणक या कंदमुळाची भाजी। या कंदमुळाला काटेकणकही बोलतात। ही कंदमुळं आपल्याला ऑक्टोबर-नोव्हेंबर या महिन्यात उपलब्ध असतात। काटेकणक ही आपल्या आरोग्यासाठी खूप पौष्टिक आहे। ही काटेकणक जास्त करून मीठ घालून उकडून अशीच खातात। पण आपण आज नवीन काहीतरी म्हणजे या कणकाची भाजी करूया। कंदमुळे हे जमिनीखाली असतात, त्यामुळे थोडीफार त्याला माती लागलेली असते। ती आता आपण स्वच्छ धुवून घेतली। त्यानंतर अशा प्रकारे कापून घेतली। कुकरच्या डब्यामध्ये पाणी घेतलं आहे, त्यामध्ये ही कापलेली कणक टाकूया। अर्धा चमचा मीठ टाकून ते व्यवस्थित ढवळून घेऊया। त्यानंतर आपण तो डबा कुकरला लावून 1 शिटी करून घ्यायची आहे। कापलेली काटेकणक शिजायला कुकरची 1 शिटी बस होते। ही पहा, आपली काटेकणक छान शिजली आहेत। थंड झाल्यावर आपण ती सोलून घेऊया। आपली कणक छान सोलून झाली आहेत। ही दिसायला जवळजवळ बटाट्यासारखीच दिसतात, पण चवीला छान लागतात। त्यामुळे अशीच उकडूनही खूप जण खातात। यानंतर असे बारीक कापून घ्यायचे आहे। आता आपण पाहूया भाजीसाठी लागणारे साहित्य। बारीक तुकडे केलेले कणक, राई, जिरे, हळद पाव चमचा, हिंग पाव चमचा, 4-5 हिरवी मिरची, कढीपत्ता। त्याचबरोबर आपण घेऊया थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि पाव चमचा साखर। मध्यम गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये थोडेसे तेल टाकून घेऊया। आपले तेल गरम झाले आहे, त्यामध्ये राई जिरं टाकूया। राई जिरं तडतडलं आहे। आता आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकूया। थोडं ढवळून झाल्यावर लगेचच मिरची टाकून घेऊया। हे सर्व साहित्य आपण परतून घेऊया आणि आता पाव चमचा हिंग टाकूया। यानंतर आपण त्यामध्ये पाव चमचा हळद टाकूया। आता आपण यामध्ये बारीक चिरलेली कणक टाकूया। हे सर्व साहित्य व्यवस्थित ढवळून मिसळून घेऊया। आपण कणक उकडताना त्यामध्ये मीठ टाकले होते, त्यामुळे आता आपण थोडंसं मीठ टाकूया। यानंतर त्यामध्ये पाव चमचा साखर टाकूया। तीही व्यवस्थित मिसळून घेऊया। आता आपण मंद गॅस करूया आणि 2 मिनिटं झाकण लावून ठेवूया। 2 मिनिटांनंतर झाकण काढूया आणि भाजी ढवळून घेऊया आणि त्यानंतर त्यामध्ये चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया। अशा प्रकारे आपली काटेकणकाची भाजी तयार झाली आहे। ती आता आपण डिशमध्ये काढून घेऊया। ही भाजी चपातीबरोबर किंवा अशीच खाल्ली तरी छान लागते। अशी ही पौष्टिक काटेकणकाची भाजी नक्की करून पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। थँक यू, धन्यवाद।